दिखाव्याची हौशी सासू. आता पहा, लीला जेव्हापासून लग्न करून सासरी आली होती तेव्हापासून तिने तिची सासू मीरा जाधवला नेहमीच दागिन्यांनी मडलेलं पाहिलं होतं. बऱ्याचदा जेव्हा ती जायची तेव्हा त्यांच्या अंगावर जितके दागिने होते परत आल्यावर त्याहून अधिक असायचे. सासूबाई, हे काय? संध्याकाळी तुम्ही गेला होता तेव्हा तुमच्या हातात 2 बांगड्या, अंगठ्या आणि गळ्यात ही चैन नव्हती. आणि आता परत येताना हे काय? अगं, तुला काय करायचंय? तू तुझ्या कामाशी काम ठेव. पार्टीमध्ये बऱ्याच बायकांनी त्या बारीक बारीक बांगड्या घातल्या होत्या. आता त्यांच्या समोर माझं स्टेटस तर दिसलं पाहिजे ना. पण तुमच्याकडून हे सगळे दागिने कुठून आले? तुझ्या माहेरच्यांनी नाही दिलेत. मूर्ख कुठली. सासूला प्रश्न विचारते. मी माझ्या पर्स मध्ये ठेवून घेऊन गेली असेल हा विचार नाही आला? जा, डोकं नको खाऊ माझं. जा, जाऊन काम कर. आणि सासूबाई मटकत कॅट वॉक करत त्यांच्या खोलीत जातात. सुनबाई बाहेर चालत असताना मनातल्या मनात काहीतरी बडबडते. या सासूबाईंना कसं समजवायचं? काही केल्या कळत नाही देवा. काही अरे सुनबाई, काय झालंय? मनात काय अशी बडबड करत चाललीयस? लोक म्हणतील पांडेंच्या सुनबाईला वेड लागलंय. वेड तर लागणारच आहे आता आजोबा. असं काय झालंय? तुम्ही सासूबाईंना पाहिलत का? संध्याकाळी एवढे दागिने घालून गेल्या होत्या आणि परत येताना सगळे दागिने वेगळे होते. हो मग? मी विचारल्यावर म्हणाल्या पर्स मध्ये घेऊन गेले होते. सगळ्यांनी घातले होते दागिने म्हणून मी सुद्धा घातले. बघा, स्वतः स्त्री असून अशा गोष्टी करते. अरे, स्त्रिया तर पर्स मध्ये पैसे सोडून कुणास ठाऊक काय काय भरून ठेवतात. यात अडचण काय आहे सुनबाई? एवढ्या रात्रीचे दागिने घालून प्रवास करणार, काही बरं वाईट झालं तर? अरे सुनबाई, काहीच नाही होणार. आपल्या गावामध्ये कोणाची काही करण्याची हिम्मत तरी आहे का? कमाल आहे. तुम्ही सुद्धा सासूबाईंसारखंच बोलताय आजोबा. अहो, कॉलनीत नाही पण कॉलनीच्या बाहेर काही झालं तर काय करणार? तुमचं सुद्धा वय झालंय. तुम्हाला सुद्धा काहीच कळत नाही आजोबा. सुनेचं बाहेर आजोबांना आणि घरात स्वतःच्या पतीला बोलूनही काही फायदा नाही झाला. ती तिच्या सासूला नेहमीप्रमाणे दागिन्यांनी मडलेलं येता जाता बघत राहते. सासूबाई, आज पुन्हा तुम्ही एवढे दागिने घालून जाताय? सासरे बुवा, तुम्ही काही बोलत का नाही? तुझ्या सासऱ्याच्या पैशाचे त्या 2-3च आयटम घातलेले आहेत. बाकी तर ती आपली फॅशनेबल शेजारीण आहे ना, कृष्णा आंटी, तिच्याकडून मागितलेत. कृष्णा आंटी कडून? हो, तिच्याकडे खूप दागिने आहेत, खूप प्रकारचे आहेत. जेव्हा ज्याची गरज असते मागून मी घालते, मग परत देऊन येते. पण सासूबाई, काय गरज आहे कुणाकडून दागिने मागून आणायची? जितके तुमच्याकडे आहेत. हो सुनबाई, तुझं हे म्हणणं ना तुझ्याकडेच ठेव. ती माझी पक्की मैत्रीण आहे आणि श्रीमंत पण आहे. तिच्याकडे एवढे दागिने आहेत की मी तिच्याकडून मागून आणते तरी तिच्याकडे काही कमी पडत नाही. पण मागून? मग काय करू? 2च दागिने घालून फिरू? अगं, स्टेटस बनवण्यासाठी हे सगळं घालून फिरावं लागतं. लीला तिच्या सासूला खूप समजावण्याचा प्रयत्न करते, पण सासूबाईंवर त्याचा तिळ मात्रही उपयोग होत नाही. यातच एके दिवशी ती दक्षिणाच्या खास मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नामध्ये सहकुटुंब आमंत्रित होते. तेव्हा सासूबाई नेहमीप्रमाणे डोक्यापासून पायापर्यंत स्वतःला दागिन्यांनी मडवून टाकतात. बाप रे, एवढे दागिने! सासूबाई, ए, तू गप्पा बस ग. नवऱ्याच्या खास मित्राच्या मुलीचं लग्न आहे, आपलं स्टेटस तर दाखवायलाच हवं ना. तिथे एकापेक्षा एक श्रीमंत घराच्या बायका येतील. तुला काय वाटतं, माझ्या नवऱ्याचं मुलाचं स्टँडर्ड खाली पडावं? मी तर तुला म्हणेन, तुला कोणते दागिने हवे तू बस मला बोल, मी तुझ्यासाठीही मागून आणेन. हे सासू जेव्हा हे सगळं बोलतात तेव्हा सुनबाईकडे गप्प राहण्याशिवाय काहीच पर्याय उरत नाही. ते लग्न समारंभ आवरून ते मध्यरात्री घरी येतात आणि येऊन झोपी जातात. सकाळी जेव्हा सासूबाईंचा डोळा उघडतो तेव्हा घरामध्ये गदारोळ वाजतो. रात्री लग्नाहून आल्यानंतर त्यांनी जे दागिने काढून ठेवले होते ते सर्व दागिने चोरीला जातात. अरे बंट्या, ए बंट्या, अगं सुनबाई, ए सुनबाई, कुठे मेलात सगळेजण?
सासूबाई काय झालं? हे पोरा, माझे सगळे दागिने चोरीला गेले रे. काय? कसे? रात्री आल्यावर तर मी काढून सगळे इथेच ठेवले होते. उघड्या खिडकीतून चोर आत शिरला असेल आणि चोरी करून घेऊन गेला. अरे देवा, आता हे काय झालं? मी काय करू आता? कसं काय करू? अरे रे आई, हे तू काय केलंस? असं कोणी दागिन्यांची पेटी उघडी ठेवून आणि खिडकी उघडी ठेवून झोपतं का? चुकी झाली रे पोरा. आता काय होईल? त्यातले 16 लाखचे दागिने ते आपली शेजारीन कृष्णा आंटीचे होते. काय? हा? 16 लाखांचे दागिने? ते पण कृष्णा काकूंचे? हो रे पोरा. अरे देवा, आता काय होईल? कृष्णा तर तिचे पैसे घेतल्याशिवाय ऐकणार नाही, आणि जर मी नाही दिले तर मला ती पोलिसात देईल. अगं आई, 16 लाखांचे दागिने दुसऱ्याकडून घेऊन कोणी घालतं का? आता जे झालं त्याचं काय करायचं सुनबाई? तू बरोबर बोलत होतीस, पण आता काहीतरी कर. मला तुरुंगात नाही जायचं. हे बघ, मला तुरुंगात नाही जायचं. काहीतरी कर, काहीतरी कर. हो ठीक आहे आई. मी पोलीस चौकीमध्ये फोन करतो. अरे पोलिसात तक्रार करून काय होणार आहे? कृष्णाला तर दागिने आत्ताच हवेत ना. ती म्हणत होती तिला पण आज लग्नाला जायचं आहे. एक तर तिला दागिने लागतील किंवा पैसे द्यावे लागतील. आता 16 लाख रुपये कुठून आणायचे? मला तर वाटतं आता मला तुरुंगातच जावं लागेल. माझ्याकडे तर फक्त 2 लाखाचेच दागिने आहेत. तुम्ही काळजी करू नका सासूबाई, माझ्याकडे 8 लाखाचे दागिने आहेत. 10 लाख आपण कृष्णा आंटीला देऊन टाकूया आणि सांगूया पोलिसांना कळवू नका, आणि उरलेले 6 लाख आपण हळूहळू देऊन टाकूया. गुणाची ग माझी सुनबाई, तू किती चांगली आहेस. तुझं आधी ऐकलं असतं तर किती बरं झालं असतं. ओय मीरा, कालची पार्टी कशी झाली? तुला आणि तुझ्या दागिन्यांना सगळ्यांनी बघितलं असेल ना? शेवटी मीच त्या दागिन्यांची मेहनतीने निवड केली होती. दे, आज मला दे. मला सुद्धा आज पार्टीमध्ये जायचंय. अरे काय झालं मीरा? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? काहीच बरं नाहीये कृष्णा. रात्री आम्ही उशिरा घरी आलो आणि मी सगळे दागिने काढून इथेच ठेवले होते, आणि रात्रीच ते चोरीला गेले. काय? चोरीला गेले? अगं, एवढ्या मेहनतीने निवड करून त्यांची खरेदी केली होती. मला क्षमा कर कृष्णा, क्षमा कर. आमच्याकडून चूक झाली. हो आंटी, तुमच्या दागिन्यांची सगळी रक्कम आम्ही परत करू, पण कृपया तुम्ही पोलिसात तक्रार नोंदवू नका, कारण आमच्याकडे सगळे पैसे नाहीयेत. पण हळूहळू आम्ही तुमचे सगळे पैसे परत करू. बरं सांगा, तुम्हाला त्या दागिन्यांची किती रक्कम द्यायची आहे? 16 लाख रुपये? अगं, पण एवढे पैसे आमच्याकडे नाहीयेत ग कृष्णा. थोडे पैसे कमी पडत आहेत. किती कमी पडतायत? 6 लाख. अरे देवा, एवढ्या रुपयांचे बायकांकडे दागिने सुद्धा नसतात. मला काही माहित नाही. मला माझे सगळे पैसे परत हवेत, नाहीतर खन्ना साहेब मला चांगलेच ओरडतील. पण इतके पैसे आम्ही कुठून आणणार कृष्णा? हा विचार तुम्ही दागिने मागण्याआधी करायला हवा होता ना. माझी सुनबाई सांगत होती, रोज मला समजवायची काही वाईट साईड झालं तर. पण मी तिच्या म्हणण्याकडे कधीच लक्ष दिलं नाही. आधीच समजले असते तर हा दिवस दिसला नसता. त्यासाठीच असं म्हटलं जाते मीरा, की नवीन पिढी आपल्यापेक्षा जास्त हुशार आणि अनुभवी असते. पण सगळीच गोष्ट नाही, पण कधी कधी त्यांच्याही गोष्टी ऐकण्यात भलं असतं. मग आजोबा, तुम्ही मला हे आधी नाही सांगू शकत होते? बघा, घरातल्या सुनबाईचं समजवणं नाही समजलं तर गावातल्या आजोबाचं कसं काय समजावणं समजलं असतं? कदाचित समजले असते आजोबा. आता तुम्ही खन्ना साहेबांशी बोलून मला वाचवा आजोबा. मी शपथ खाते की आजच्या नंतर मी असं कधीच नाही करणार. खरंच ना? हो आजोबा, खरंच. मी खरं सांगते. हवं तर मी तुम्हाला वचन देते. मग हे घे सगळे दागिने.
हं? हे तुमच्याकडे कसे काय? रात्री जेव्हा मी इथून जात होतो तेव्हा बघितलं तुझ्या खोलीची खिडकी उघडी होती आणि सर्व दागिने असेच ठेवले होते. मी विचार केला होता तुला उठवावं म्हणून. एखादा चोर चोरी करून गेला तर? नंतर मी विचार केला की तुला समजवण्याची हीच योग्य वेळ आहे, म्हणून मी सर्व दागिने खिडकीतून बाहेर काढले. ओ आजोबा, तुम्ही खरंच मला खूप चांगला धडा शिकवलात. खरंच, जर खरोखरची चोरी झाली असती तर यांच्या भरपाईमध्ये माझे आणि सुनबाई दोघींचे दागिने गेले असते आणि मग माहित नाही या महागाईत परत बनले असते की नाही. म्हणूनच तर म्हणतात ना मीरा, माणसाजवळ जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्यातच समाधान मानलं पाहिजे. कोणाकडून मागून देखावा करण्याच्या नादात कधी कधी आपल्याकडे जे आहे तेही आपल्या हातातून निघून जातात.